नमस्कार मित्रांनो, पल्लवीधारा या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बापाचं मन कधीच बोलत नाही, पण सगळं सहन करतं. तो म्हणत नाही मला थकवा आला आहे, पण रोज कष्ट करत राहतो. तो म्हणत नाही मला तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण तुमच्यासाठी स्वतःची स्वप्न सोडतो. कधी रागावतो, कधी शांत राहतो, पण त्याच्या प्रत्येक शब्दामागे असतं फक्त तुमचं भविष्य. आई प्रेम दाखवते, पण बाप न बोलता प्रेम करत राहतो. अशाच एका बापावर मी लिहिलेली कविता तुमच्यासाठी, जो त्याच्या मुलाची आतुरतेने वाट पाहतोय. कवितेचं नाव आहे वाट तुझी पाहत राहील. लहान होतास तू जेव्हा बाबा म्हणत माझ्या मागे धावत होतास. घोडा बनवून मला तू घुडसवारी करत होतास. चिमुकल्या हाताने माझं बोट पकडून शाळेत जात होतास. करमत नव्हते शाळेत तेव्हा वर्गात मला बसवत होतास. अभ्यास होईपर्यंत तुझा मला रात्र जागवत होतास. सगळे काही हट्ट माझ्याकडून पुरवून घेत होतास. दमून आल्यावर तुझ्या छोट्या लोटीतलं पाणी पाजून तहान माझी भागवत होतास. तुझं कौतुक करता करता तुझं बालपण कधी निघून गेलं कळलंच नाही रे मला. तुझे हट्ट पुरवण्यासाठी ऊन घेत डोक्यावर काळ्याचा पांढरा कधी झालो कळलंच नाही रे मला. माझी कर्तव्य पार पाडता पाडता माझी चप्पल तुझ्या पायात कशी उतरली कळलंच नाही रे मला. तू चांगल्या पदावर लागलास याचा अभिमान आहे रे मला, पण तुझ्या आईवडिलांपेक्षा तुझं पद प्यारं वाटलं तुला याचीच खंत वाटते आता मला. उडायला शिकले ना की पाखरेही घर सोडून जातात रे, पण तू माझं पाखरू नाही तर जीव की प्राण होतास रे. परदेशी जाऊन तू तर तुझी मायभूमीच विसरलास. ज्या मायभूमीत तुझे आईवडील राहतात त्यांनाही परका झालास. मी तुझ्यासाठी काय केले याचा हिशोब कधीच नाही लावणार ना मागणार तुझ्याकडे, पण काय अवस्था करून घेतली आहे तुझ्या आईने एकदा बघून तरी जा तिच्याकडे. आजवर मी तुझ्यासाठीच जगत आलोय रे, पुढेही तुझ्यासाठी जगत राहील. प्राण गेला तरीही उघड्या डोळ्याने वाट तुझी पाहत राहील. उघड्या डोळ्याने वाट तुझी पाहत राहील. मित्रांनो, बापाचं स्थान आपल्या आयुष्यात कुणीच घेऊ शकत नाही, हो ना. ही कविता तुम्हाला आवडली असेल, तुमच्या मनाला भावली असेल तर पल्लवीधारा या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.